सिंधुदुर्ग किनारपट्टीवर दुसऱ्या दिवशीही समुद्री उधाणाचा जोरदार तडाखा बसलाय. अजस्र लाटांच्या माऱ्यामुळे मालवणातील जलपर्यटन व्यवसाय ठप्प झाला होता. भारतीय हवामान खात्याने दर्शवलेल्या अंदाजानुसार जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात वाऱ्याचा जोर वाढला होता, त्यामुळे सतर्कतेचा इशारा मच्छीमार तसेच पर्यटन व्यावसायिकांना देण्यात आला होता. सोमवारी दुसऱ्या दिवशीही समुद्राला उधाण आले होते. संध्याकाळपासूनच समुद्राच्या मोठ्या लाटा किनारपट्टी भागात उसळत होत्या. समुद्री उधाणामुळे काही वेळातच किनाऱ्यालगत लाटांचा मारा होऊन पाणी आत घुसले. उधाणाचे पाणी आत घुसत असल्याने मच्छीमारांनी आपल्या होड्या सुरक्षित ठिकाणी हलवल्या आहेत. देवबाग, तारकर्ली, दांडी, वायरी, भूतनाथ, चिवलावेळा, बंदर जेटी परिसरात समुद्री उधाणाचा तडाखा बसला. हवामान खात्याने केलेल्या सूचनेनुसार मच्छीमारांनी आपला व्यवसाय बंद केला होता. पर्यटन व्यावसायिकांनीही आपले जलक्रीडा व्यवसाय बंद केले होते. दांडी येथील मोर्याचा धोंडा येथेही समुद्राचे पाणी आले होते. ऐन मासेमारी पर्यटन हंगामात निर्माण झालेल्या या सागरी उधाणाचा फटका मच्छीमार तसेच पर्यटन व्यावसायिकांना बसला आहे.